नमस्कार, मी वैद्या दीपा जोशी. मिलिंदबरोबर मी म्हणजे त्यांनी माझं नाव त्याच्याबरोबरीने ह्या DFFच्या रेसिडेन्शियल कॅम्पमध्ये ना रजिस्टर केलं आणि म्हणून मी इथे आले. खरं तर सुरुवातीला जरा असं वाटत होतं की का आलोय आपण, कारण मी एक आयुर्वेदिक चिकित्सक असल्यामुळे मला असं वाटत होतं की इथे काही नवीन मिळेल की नाही. पण इथे आल्यानंतर खरोखर खूप छान वाटलं. आणि सर भाग्येश सरांनी, डॉक्टर भाग्येश कुलकर्णींनी जे काही वेगवेगळ्या पद्धतीने क्लिअर केल्या गोष्टी अतिशय उत्तम प्रकारे, आणि पालेशा सरांना किंवा जे एक्सपर्ट्स बोलवले होते त्यांची जी सेशन्स झाली किंवा यांची मेडिटेशनची सेशन्स झाली ती सगळी इतकी छान होती. माइंड डिटॉक्स, बॉडी डिटॉक्स, त्याच्याबरोबरीनेच म्हणजे शारीरिक, मानसिक आणि तुमचं स्पिरिच्युअल, अशा तिन्ही लेवल्सवरती त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. आणि एक उलगडा होत गेला, एक क्लिअर पिक्चर आलं की काय परिस्थिती आहे आत्ता. डायबेटीस हा आजार मुळातच लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे आणि त्याच्यासाठी कशा पद्धतीने लोकांना चुकीच्या दिशेने वळवून त्यांचा डायबेटीस तसाच राहील आणि त्यांना आयुष्यभर तशाच पद्धतीने गोळ्या औषधं घेत राहावं लागेल, हा जो पगडा आपल्या मनावरती एक आहे, सर्वसामान्य जनतेच्या मनावर तर आहेच, पण डॉक्टर आणि मेडिकोज पॅरामेडिकोजच्या मनात पण हे इतकं आपल्या डोक्यात ठासून भरलेलं आहे की डायबेटीस म्हणजे आपल्याला आता आयुष्यभर औषधं घ्यायचे. तसं नाही आहे. हे इथे आल्यानंतर सगळं व्यवस्थित क्लिअर झालं आणि खूप गोष्टी आमच्या आयुर्वेदाच्या चिकित्सा पद्धतीमध्ये ज्या सांगितल्या आहेत त्याच्याशी खूप खूप सुसंगत होत्या. म्हणजे मी खूप रिलेट करत होते की अरे आपण पण हेच शिकलोय, मुळात जाऊन चिकित्सा करणं, वरवर लाक्षणिक चिकित्सा न करता सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट नकोय आपल्याला, त्याच्या मुळाशी जाऊन आपण जर का चिकित्सा केली तर ती किती उत्तम प्रकारे रिझल्ट्स देते हे इथे आल्यानंतर कळलं. आणि आय थरली एन्जॉईड दिस कॅम्प आणि त्याच्यासाठी मी डॉक्टर भाग्येश कुलकर्णींचे आणि त्यांच्या DFFच्या सगळ्या टीमचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि त्यांना खूप शुभेच्छा देते त्यांच्या यापुढच्या वाटचालीसाठी. त्यांची जी काही उद्दिष्ट आहेत ती अगदी सफळ उत्तम प्रकारे पूर्ण होवत ह्याच्यासाठी आमच्याकडनं शुभेच्छा. आणि त्यांनी दाखवलेल्या आता ह्या नवीन जे आम्ही चेंजेस केले आमच्या लाईफस्टाईलमध्ये त्या ह्याच्या पुढेही आम्ही फॉलो करत राहू आणि ह्याची आणि आमचे आजारापासून मुक्त राहू नक्की, असा विश्वास आलेला आहे. धन्यवाद.